कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. महिला आरक्षण विधेयक लागू जाऊपर्यंत आणि महिलांक योग्य स्थान मिळेपर्यंत आमचो संघर्ष सुरूच रावतलो. भाजपा राज्य उपाध्यक्ष श्रीमती रुपाली संतोष नाईक. कारवार. देशात 50% जास्त लोकसंख्या असलेल्या महिलांसाठी ऐतिहासिक दिवस जावचो क्षण काँग्रेस आणि विरोधी पक्षान दुर्दैवान नष्ट केलो अशी तीव्र नाराजी भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाची माजी आमदार श्रीमती रुपाली संतोष नाईक हिमी व्यक्त केली. कारवारात जिल्हा पत्रकार भवनात झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी उलोप केले. 18 ते 20 सप्टेंबर दरम्यान भारतातल्या महिलांना आनंद साजरो करू जाय आशिल्ले असे त्यांनी सांगले. पंतप्रधान नरेंद्र मोदी हांगेल्या नेतृत्वासकल केंद्र सरकारान विधिमंडळात महिलांक 33% आरक्षण दिवचो ऐतिहासिक निर्णय घेऊन संसदेत मांडिलो. पण केवळ 5 मिनिटात विरोधी पक्षान महिलांच्या उज्ज्वल भविष्याचे स्वप्न चुरडून उडयले. आज महिला फक्त मतदान पुरतो मर्यादित ना, तर तेमी शिक्षण, संरक्षण, विज्ञान तसेच कॉर्पोरेट क्षेत्रातल्या उच्च पदाचेर कार्यरत असून देशाचो मान वाडयतात. अशा योग्य महिलांक राजकीय स्तराचेर योग्य प्रतिनिधित्व मेळचे काँग्रेस नेता सहन जातेना अशी टीका तेमी केली. महिला आरक्षण विधेयक लागू जाऊपर्यंत आणि महिलांक योग्य स्थान मिळेपर्यंत आमचो संघर्ष सुरूच रावतलो असो इशारो तेमी दिलो. यावेळार नयना निरावर, सुजाता बांदेकर, माला हुलसवार, वैशाली तांडेल, कल्पना नाईक, रेश्मा माळसेकर, वंदना शिरोडकर आणि संजय साळुंके उपस्थित आशिल्ले. तुमगेले स्वप्न आसा हॉटेल व्यवस्थापना क्षेत्रात करिअर करची तर तुमच्यासाठी असा एक उत्तम संधी जेस्टो अकॅडमी. तुमगेल्या यशस्वी करिअरची सुरुवात करा. गोव्यातलो जेस्टो कुलिनरी आणि हॉस्पिटॅलिटी अकॅडमी 20 वर्षांपेक्षा जास्त अनुभव आणि विश्वास हिंग उपलब्ध असा. 3 वर्षाचो ॲडव्हान्स डिप्लोमा, 1 वर्षाचो डिप्लोमा आणि 6 महिन्याचे सर्टिफिकेशन कोर्सेस. फूड प्रोडक्शन, बेकरी, फ्रंट ऑफिस, हाऊसकीपिंग आणि बारटेंडिंग सारख्या वेगवेगळ्या क्षेत्रात विशेष प्रशिक्षण. शिका आणि कमया 100% नोकरी आणि उद्योगाचो प्रत्यक्ष अनुभव. मडगाव आणि डोनापावला हांगा सुसज्ज कॅम्पस. अधिक माहितीसाठी तिलाची दिल्ल्या नंबराचेर आजच संपर्क करा. महाबळेश्वर सैल कोंकणी साहित्यातलो एक रत्न. तांचो जन्म 4 ऑगस्ट 1943 दिसा कुळवाडी अर्थात कोंकण मराठा घराब्यात जालो. त्यांचे बापूय भारतीय फौजेत कार्यरत आशिल्ले. ल्हानपणांतच बापूय गेल्ल्यान शाळा सोडून शेतकाम करचे पडले. मागीर ते पळून वचून भारतीय फौजेत भरती जाले. फौजेतल्या अवर्णनीय कामगिरी नंतर निवृत्त जावन पोस्ट खात्यात काम करताना ते साहित्यातल्यान आपली आवयभास कोंकणीची सेवा करूंक लागले. साहित्य क्षेत्रात तांकां खूप पुरस्कार फावो जालात. तरंगा या पुस्तका खातीर साहित्य अकादमी पुरस्कार, हावटण या पुस्तका खातीर सरस्वती सन्मान, केओम्पू हो राष्ट्रीय पुरस्कार असे जायते पुरस्कार तांकां फावो जालात. मराठी, कन्नड, इंग्लिश, हिंदी अशा साबार भासांनी तांची पुस्तकां अनुवाद जालात. अशा या साहित्यकारालो आयतार तारीख 19/4/2026 शेजेबाग माजाळी कारवार हांगा सकाळी 8 वाजता सहस्त्रचंद्र दर्शन म्हणल्यार आध्यात्मिक कार्यावळ तसेच सकाळी 11:45 भोवमान आणि साहित्य दर्शन कार्यक्रम जातलो. या कार्यक्रमात मुख्य सोयर म्हण ज्ञानपीठ विजेते दामोदर मावजो उपस्थित रावतले. तसेच केंद्रीय साहित्य अकादमी पुरस्कार विजेते आणि नामनेचे उद्योजक दत्ता दामोदर नाईक हेमी उपस्थित रावतले. मुखेल उलोवपी डॉक्टर पूर्णानंद चारी आणि कार्यक्रमाचे बीज भाषण प्राचार्य विनोद पवार करतले. तुमका माये मोगाचे आपोवणे दिता. तुम्ही मुद्दाम येवचे. सैल मामाले भाचे, बाबूराव नारायण नायक, पांडुरंग शंकर नायक आणि प्रकाश विश्वनाथ राणे. व्यक्तीची हत्या करून कारसकट जळलेल्या तिघाक अटक. कारवार. 4 एप्रिलाक सकाळी तालुक्यातल्या अर्बेल घाटातल्या तालेकुमरी क्रॉसा लागी राष्ट्रीय महामार्गाच्या कडेक एक कारीत व्यक्तीसहित कार पुराय जळलेल्या अवस्थेत आढळलेल्या प्रकरणाचो पुलिसांन अखेर शोध लायलो. सुरुवातीक हो एक अपघात आशिल्ल्याचो संशय व्यक्त केलो, पण सखोल तपासानंतर ही घटना अपघात नसून एक व्यक्तीची हत्या करून कारसहित जळलेल्याचे स्पष्ट झाले.
वैयक्तिक वैर्यान नितेश दापळे वय 35 बेळगाव हेमगेली हत्या करणं पुरावा नष्ट करतेसाठी तेमका कारसकट जळयले. या प्रकरणात अब्दुल नहीम मुजावर, मौलासाब बाड आणि दादापीर आफ्ताब बालसंगी हेमका पोलिसांनी अटक केली. आरोपी कडच्यान गुन्ह्यात वापरिली मारुती सुझुकी बेलेनो कार, सुझुकी बर्जमॅन आणि होंडा ॲक्टिवा जप्त केली. या प्रकरणाच्या तपासासाठी यल्लापूर पोलीस ठाण्याच्या CPI रमेश हानापूर हेमगेल्या नेतृत्वासकल 2 स्वतंत्र पथक स्थापन केली. दीपन कृष्णमूर्ती आणि गीता पाटील हेमगेल्या मार्गदर्शनासकल ही कारवाई केली. परिसर संवेदनशील क्षेत्र अधिसूचनेचेर हरकती दाखल करात, आमदार RV देशपांडे हेमगेले आवाहन. कारवार जोडा तालुक्यातल्या काळी व्याघ्र प्रकल्प क्षेत्रातल्या काही भागाक परिसर संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित करणं केंद्र सरकारान अधिसूचना जारी केला. या संदर्भात नागरिकांकडच्यान हरकती आणि सूचना मागील असून त्यासाठी 60 दिवसाची मुदत दिली असा, अशी माहिती आमदार RV देशपांडे हेमी दिली. जोडा हिंगा जाल्ल्या त्रैमासिक प्रगती आढावा बैठकीत तेमी उलोवप केले. काळी व्याघ्र प्रकल्पाच्या कार्यक्षेत्रातली काही गावां आणि परिसर संवेदनशील क्षेत्रात समाविष्ट केल्याचे तेमी सांगले. या पार्श्वभूमीचेर स्थानिक ग्रामपंचायती, शेतकरी, जमीन मालक आणि नागरिकांमध्ये चर्चा सुरू असा. संबंधितान अधिसूचनेची पूर्ण माहिती घेऊन गरज असल्यार दिल्ल्या मुदतीत आपली हरकती किंवा सूचना सादर करात, असे आवाहन आमदार RV देशपांडे हेमी केले. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो. खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.